Dear friends, our next article is इलेक्ट्रोकार्डिओग्राफी, ECG करणे. सुरुवातीला पेन रेकॉर्डर वॅलेर यांनी बनवला आणि त्याच्यानंतर एंतोवॅन यांनी याचा शोध लावला. इथं जे इन्स्ट्रुमेंट आपल्याला दिसतंय ते इलेक्ट्रोकार्डिओग्राफ आहे. हा आणि त्याच्यामध्ये रेकॉर्डिंग केलेला हा जो पेपर दिसतो, ग्राफ पेपर आपल्याला, त्याला आपण म्हणतो कार्डिओग्राम. त्याला आपण काय म्हणतो? इलेक्ट्रोकार्डिओग्राम. रेकॉर्डेड ग्राफ पेपर जो दिसतो त्याला इलेक्ट्रोकार्डिओग्राम म्हणायचं आणि डिव्हाइसला इलेक्ट्रोकार्डिओग्राफ. आपल्या हार्टच्या ॲक्टिव्हिटीजचा रेकॉर्ड करण्यासाठी आपण इलेक्ट्रोकार्डिओग्राफीचं टेक्निक यूज करतो. आता या टेक्निकचा बेस काय आहे? आपल्याला माहिती आहे, आपल्या ज्या मसल्स आहेत त्या मसलमध्ये कॉन्ट्रॅक्शन आणि रिलॅक्सेशनच्या वेळी काही चेंजेस होत असतात. कॉन्ट्रॅक्शनला आपण सिस्टॉल आणि रिलॅक्सेशनला डायस्टॉल म्हणतो, परंतु त्या दरम्यान मसलमध्ये काय घडतं तर आपल्याला माहिती आहे इथं Na+ बाहेर आहे, Na+ बाहेर आहे. सोडियम आयन्स प्रेझेंट इन एक्स्ट्रा सेल्युलर फ्लुइड आणि हे सोडियम आयन्स जे आहेत ते आत येतात, आत येतात, आत येतात, आत येतात आणि मसलमध्ये सोडियम आयनची एंट्री झाल्यामुळं मसलचं कॉन्ट्रॅक्शन होतं. मसलचं कॉन्ट्रॅक्शन होतं, त्याला आपण म्हणतो डिपोलरायझेशन. पूर्वी सोडियम आयन बाहेरच असतील, पोटॅशियम आयन आत असतील. सर्वात जास्त आयन्स आपल्या सेलमध्ये पोटॅशियम असतात. नॉर्मल रेस्टिंग फेज असते, त्याला आपण पोलराइज्ड स्टेट म्हणतो. पण सोडियम आयन आत एंट्री करतात आणि मसलचं कॉन्ट्रॅक्शन त्यामुळं होतं. त्या फेजला आपण म्हणतो डिपोलरायझेशन. त्यानंतर आपल्याला माहिती आहे पोटॅशियम आयन्स आर प्रेझेंट इनसाइड द मसल और सेल. त्यानंतर काय होतं? पोटॅशियम आयन्स बाहेर जातात, पोटॅशियम आयन्स बाहेर पडतात आणि पोटॅशियम आयन्स बाहेर पडल्यामुळं रिलॅक्सेशन होतं या मसलचं. त्याला आपण काय म्हणतो? रिपोलरायझेशन. आणि नंतर सोडियम पोटॅशियम आहे त्या स्थितीत पंप, सोडियम पोटॅशियम पंप. हे आर्टिकल तुम्हाला ॲक्च्युअली नर्वस कोऑर्डिनेशनमध्ये आहे, न्यूरल कोऑर्डिनेशनमध्ये आहे, त्यावेळी आपण डिटेल समजून घेऊ. आत्ता फक्त एवढं लक्षात ठेवा.
आणि मग सोडियम आयन आत आल्यामुळं इथं काहीतरी ऍक्शन पोटेन्शियल जनरेट होतं की नाही? होतं. आणि मग त्या हृदयामध्ये जे ऍक्शन पोटेन्शियल जनरेट होतं ते बॉडीच्या सरफेसला सुद्धा येणार आहे. फक्त तो करंट अगदी कमी असतो आणि त्यामुळं आपल्याला काही शॉक लागत नाही. आणि तो जो करंट आहे, ते जे पोटेन्शियल आहे ते सरफेसला काहीतरी येणार आणि मग या सरफेसला आलेलं पोटेन्शियल आपण रेकॉर्ड करतो आणि ते जे टेक्निक आहे त्याला आपण म्हणतो इलेक्ट्रोकार्डिओग्राफी. पूर्वी यामध्ये 3 इलेक्ट्रोड वापरले जात होते, आता 6 किंवा आणखी जास्त. इथं जर आपण पाहिलं तर पहा, त्याच्या चेस्टमध्ये इलेक्ट्रोड्स बसवलेले आहेत, लीड्स इथं बसवलेले आहेत. त्याच्यामध्ये जेल अप्लाय केलं, कंडक्टिंग जेल अप्लाय केलं जातं आणि रिस्ट आणि लेगला एका पायाला, म्हणजे हे 3 जे आहेत, 2 इथले आणि हे 3 आणि मग बाकीचे चेस्टला इलेक्ट्रोड्स जोडले जातात. 3 महत्वाच्या इलेक्ट्रिक लीड्स त्यामध्ये बसवल्या जातात. 1 टू ईच रिस्ट अँड लेफ्ट अँकल. आणि मग त्याच्यामध्ये ऍक्टिव्हिटी काय होते ती आपण रेकॉर्ड करतो आणि मग ते ग्राफ पेपरवर त्याचं प्रेझेंटेशन येतं किंवा आपल्याला मॉनिटरवरती सुद्धा पाहता येतं. तुम्ही पाहता हॉस्पिटलमध्ये मॉनिटरवरती हे रेकॉर्ड आपल्याला पाहता येतं. तर अशा प्रकारचं हे टेक्निक आहे इलेक्ट्रोकार्डिओग्राफी. आता या दरम्यान होतं काय काय बघा. PQRST प्रत्येक कार्डियाक सायकल मध्ये PQRST अशा प्रकारे आपल्याला प्रेझेंटेशन मिळतं. याच्यावरून आपल्याला हार्टची इलेक्ट्रिक ऍक्टिव्हिटी कशी आहे ते चांगल्या पद्धतीनं समजू शकतं. पहा, इथं 2 ऑरिकल्स आहेत, 2 व्हेंट्रिकल्स आहेत. पी वेव्ह इंडिकेट्स, पी वेव्ह स्टार्ट होते याचा अर्थ एसए नोड स्टिम्युलेट होतो, कॉन्ट्रॅक्शनची वेव्ह जनरेट करतो आणि त्यामुळं ऑरिकल्स कॉन्ट्रॅक्ट होतात. त्यालाच आपण म्हणतो डिपोलरायझेशन ऑफ ऑरिकल्स, कॉन्ट्रॅक्शन ऑफ ऑरिकल्स, सिस्टॉल ऑफ ऑरिकल्स. आणि पी वेव्ह मध्ये हे सर्व घडतं. 0.1 सेकंड ड्युरेशन तुम्हाला माहीतच आहे. त्यानंतर QRS that indicates ventricular systole. त्या दरम्यान काय होतं, QRS कॉम्प्लेक्स मध्ये काय घडतं बघा. हे एव्ही नोड पिक करतो इम्पल्स, बंडल्स ऑफ हिस आणि पुरकेंजेस फायबर मार्फत तो पास करतो. आणि त्यामुळं लगेच काही इथं क्यूला सुरुवात होणार नाही कॉन्ट्रॅक्शनला, पण इम्पल्स कंडक्शन मात्र सुरू झालं. आणि मग त्याच्यानंतर इकडं थोडं पुढे गेल्यानंतर मग वेंट्रिक्युलर सिस्टॉल, डिपोलरायझेशन ऑफ वेंट्रिकल्स, ही प्रोसेस होणार. आणि ती काही लगेच कंप्लीट होईल असं नाही, पुढं काही फेज राहणार आहे. जसं हे सुद्धा पुढं काही राहिलेलं आहे ना, तसं हे सुद्धा पुढं काही ड्युरेशन राहणार आहे. अँड टी वेव्ह इंडिकेट्स रिकव्हरी फेज, दॅट इज द
repolarization of ventricles. म्हणजे 4 टप्पे: ऑरिक्युलर डिपोलरायझेशन, रिपोलरायझेशन, व्हेंट्रिक्युलर डिपोलरायझेशन, रिपोलरायझेशन. 4 टप्पे लक्षात असू द्या. आता या 4 टप्प्यांमध्ये पहा, सुरुवातीला पी वेव्ह काय दाखवते? ऑरिक्युलर सिस्टॉल. पी सुरुवात एस ए नोड स्टिम्युलेट होणं आणि ऑरिक्युलचं कॉन्ट्रॅक्शन होणं. त्यानंतर क्यू आर एस इंडिकेट्स व्हेंट्रिक्युलर सिस्टॉल. त्यालाच आपण व्हेंट्रिक्युलर सिस्टॉल म्हणतो. आणि व्हेंट्रिकलचं कॉन्ट्रॅक्शन होताना काय होतंय? तर हा इम्पल्स एव्ही नोड पिक करतो, बंडल्स ऑफ हिज पुरकिंजेस फायबर पुढे जातो आणि त्यामुळं व्हेंट्रिकलचं डिपोलरायझेशन होतं. पण ज्यावेळी व्हेंट्रिकलचं डिपोलरायझेशन होतं त्यावेळी ऑरिकल्स रिलॅक्स याच दरम्यान होत असतात. ऑरिक्युलर रिपोलरायझेशनची प्रोसेस इथं होत असते. ऑरिक्युलर रिपोलरायझेशनची प्रोसेस इथं होत असते या QRSच्या दरम्यान. म्हणजे ऑरिक्युलर डिपोलरायझेशन इथं आहे, ऑरिक्युलर रिपोलरायझेशन इथं आहे, व्हेंट्रिक्युलर डिपोलरायझेशन इथं आहे, व्हेंट्रिक्युलर रिपोलरायझेशन इथं आहे. अशा प्रकारे आपण ECGच्या साहाय्यानं हार्टचं ॲक्शन पोटेन्शियल किंवा इलेक्ट्रिसिटी, त्याची जे इलेक्ट्रिक पोटेन्शियल त्याचं आहे ते आपण चेक करत असतो. सो पी वेव्ह रिप्रेझेंट्स द एक्सायशन of atria and causes auricular systole. QRS represents depolarization of ventricles. T wave represents the repolarization of ventricles. आणि अशा प्रकारे आपण PQRST रेकॉर्ड करत असतो. नॉर्मल जर हार्टबीट म्हटलं तर अशा प्रकारे आपल्याला इलेक्ट्रोकार्डिओग्राम मिळणार. जर फास्ट असेल तर आपल्याला जिथं भरपूर जवळ मिळतात. एकदम स्लो असेल तर लांब मिळतात. इरेग्युलॅरिटी असेल तर आपल्याला त्यावरती रेकॉर्ड पाहायला मिळतं. आणि काही लोकांमध्ये समजा डेथ झाला तर PQRST असं आहे, ते सरळ असं जर आलं, that leads to death. अशा प्रकारे आपल्याला या हार्टचं वर्किंग व्यवस्थित आहे की नाही हे चेक करता येतं. यानंतर समजा ही प्रायमरी लेवलची टेस्ट पाहिली, याच्यात जर आपल्याला काही प्रॉब्लेम वाटला तर पुढं आपण इको टेस्ट घेतो. 2D इको, 3D इको, आता तर 4D इको आलंय. त्याचाही उपयोग हार्टच्या सर्व स्ट्रक्चरचा, फंक्शनचा स्टडी करण्यासाठी केला जातो. आणि आपल्याला आणखी टेस्ट, ट्रेडमिल टेस्ट, स्ट्रेस टेस्ट म्हणतो, त्याचाही उपयोग आपल्यामध्ये जर करोनरी आर्टेरियल डिसीजेस असतील तर चेक करण्यासाठी ट्रेडमिल टेस्ट किंवा स्ट्रेस टेस्ट यांचा वापर केला जातो. आपण बघूया की ॲक्च्युअल ECGची प्रोसेस कशी केली जाते. एक व्हिडिओ त्याचा आपण इथं पाहूया. System consists of the following components: the sinoatrial node, or SA node, located in the right atrium near the entrance of the superior vena cava. This is the natural pacemaker of the heart. It initiates all heartbeat and determines heart rate. Electrical impulses from the SA node spread throughout both atria and stimulate them to contract.
The Atrioventricular Node, or AV node, located on the other side of the right atrium, near the AV valve. The AV node serves as electrical gateway to the ventricles. It delays the passage of electrical impulses to the ventricles. This delay is to ensure that the atria have ejected all the blood into the ventricles before the ventricles contract. The AV node receives signals from the SA node and passes them onto the atrioventricular bundle, AV bundle, or bundle of His. This bundle is then divided into right and left bundle branches, which conduct the impulses toward the apex of the heart. The signals are then passed onto Purkinje fibers, turning upward and spreading throughout the ventricular myocardium. Electrical activities of the heart can be recorded in the form of electrocardiogram, ECG, or EKG. An ECG is a composite recording of all the action potentials produced by the nodes and the cells of the myocardium. Each wave or segment of the ECG corresponds to a certain event of the cardiac electrical cycle. When the atria are full of blood, the SA node fires. Electrical signals spread throughout the atria and cause them to depolarize. This is represented by the P wave on the ECG. Atrial contraction, or atrial systole, starts about 100 milliseconds after the P wave begins. The PQ segment represents the time the signals travel from the SA node to the AV node. The QRS complex marks the firing of the AV node and represents ventricular depolarization. Q wave corresponds to depolarization of the interventricular septum. R wave is produced by depolarization of the main mass of the ventricles. S wave represents the last phase of ventricular depolarization at the base of the heart. Atrial repolarization also occurs during this time, but the signal is obscured by the large QRS complex. The ST segment reflects the plateau in the myocardial action potential. This is when the ventricles contract and pump blood. The T wave represents ventricular repolarization immediately before ventricular relaxation, or ventricular diastole. The cycle repeats itself with every heartbeat. David, I'm one of the medical students. Thanks for coming in today. Can I just confirm your name and date of birth? Sure, it's James Alexander, 30. I'd like to do an ECG to your chest, arms. That's fine. Full pain in your chest at all? No. Okay, I'm just going to... Is that okay? Yeah. Good. Are you comfortable where you are? Yes, I am. Do you have any pain in your chest at all? No. Okay, I'm just going to start by feeling on your chest to work out where to put these leads, okay? सहा इलेक्ट्रोड जोडलेले Just going to आहेत. place some sticky pads on. 6 लीड जोडल्यात तिथं. V1 V2 V3 त्याच्या अगोदर V4 V5 and V6 6 लीड इथं जोडल्या So if you just आहेत. relax your hands flat for me, just on the side. That's great, thank you. Just going to put some sticky pads on your wrist. दोन्ही रिस्टला जोडलेले आहेत. And on your ankles as well. दोन्ही पायालाही जोडलेल्या आहेत.
या लीड जोडल्या जात आहेत. या लीड जोडलेल्या आहेत. आणि हार्टबीटच्या वेळी जे ऍक्शन पोटेन्शियल जनरेट होईल ती रेकॉर्ड केली जाईल या मशीनच्या साह्यानं इलेक्ट्रोकार्डिओग्रामवरती. पहा, मॉनिटरवरती इथं रेकॉर्ड दाखवतंय आणि आपल्याला ग्राफ पेपरवरती पण रेकॉर्ड मिळतं. हे हा बाहेर निघतोय, आता ग्राफ पेपर निघतो बाहेर, त्याला इलेक्ट्रोकार्डिओग्राम म्हणतो आपण. हा इलेक्ट्रोकार्डिओग्राम आहे. Okay, that's done. Thank you very much, James. I'm just going to take the leads off.